तर आता पुढच्या बातमीकडे वळतोय. पुण्यामध्ये सध्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे आणि पुण्यातील मनसे आपत्ती व्यवस्थापन पथकाचं लॉन्चिंग मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या हस्ते होत आहे. पुणे शहरावर सतत नैसर्गिक आपत्ती कोसळत असतात तेव्हा 50 जणांचं प्रशिक्षित मनसे रेस्क्यू पथक तिथे कार्यरत राहणार आहे. दरम्यान हे पथक पालिका आणि पोलिसांच्या सोबत तैनात असेल. या पथकामध्ये तरुण तरुणींचा समावेश आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांनी. ये बम्बई शहर हादसों का शहर है. यहाँ रोज रोज हर मोड़ मोड़ पे होता है कोई ना कोई हादसा. खरं तर आता मुंबईची जागा पुण्याने घेतली असं म्हणायला हरकत नाही. पुणे शहरावरती सतत काही ना काहीतरी आपत्ती कोसळत असतात, विशेषतः नैसर्गिक. आता कधी कालवा फुटला, कधी महापूर आला, पाऊस जास्त झाला, अशावेळी आता नागरिकांच्या मदतीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक आपत्ती व्यवस्थापन पथक तयार केले, ज्याचं लॉन्चिंग पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि हे सगळे ते 50 तरुण तरुण आहेत ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि अशा आपत्तीच्या वेळेस ते पुणेकरांना मदत करणार आहेत. तर आपण बोलूया काय नेमकी संकल्पना आहे. मी जसं म्हटलं की पुण्यावरती सतत आपत्ती कोसळत असतात आणि त्याच्यानंतर आपण बघतो की अनेक लोक हाकनाक जीव गमावतात, जखमी होतात. अशावेळी हे पथक नेमकं काय करणार आहे, कशी माहिती मिळणार आहे नागरिकांना की आपण यांची मदत घ्यावी. आपल्यासमोर आत्ताची उदाहरणं आहेत मुंबईची. आपत्ती कोणाला सांगून येत नाही आणि आमच्या राजसाहेबांची ही मनोमन इच्छा होती की आपल्याकडे एक अशी टीम असावी की जी आपला मनसैनिक तर रस्त्यावरती उतरतोच वेळेला, पण अशी टीम असावी की जी वेळ ट्रेन असेल आणि जी अशा आपत्तीमध्ये घरं कोसळली, पूर आला किंवा रस्ता खचलाय आणि त्याच्यामध्ये माणसांना रेस्क्यू करायचंय, त्यांना बाहेर काढायचंय त्या नागरिकांना, तर अशासाठी एक आपली वेल ट्रेन टीम असावी हा आमचा उद्देश होता. जेव्हा मनोज नायडू या टीमचे लीडर आहेत ते जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा त्यांनी ही इच्छा व्यक्त केली की मी मनसैनिक आहे मनाने, पण मला पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नाही. कारण का, तर मी हे काम करतोय तर मला काहीतरी तुम्ही अशी गाईडलाईन द्या की मी हे करू शकेन. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही आमचा हा मनसे जो आपत्कालीन व्यवस्थापन कक्ष आहे त्याचे तुम्ही टीम लीडर व्हा आणि एक टीम मला अशी स्थापन करून द्या की जी आमच्यासाठी, आमच्या नागरिकांसाठी म्हणून आहे. म्हणून आज पुणे शहरात आम्ही 50 जणांची ही टीम पहिले लॉन्च करतोय आणि ह्यांना महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलिसांचे आयुक्त यांना टाईपअप करून देणार की कुठली दुर्घटना घडली, शासनाच्याकडे एक कारण असतं, मॅनपॉवर कमी आहे, आम्ही मॅनपॉवर देतोय. कारण महाराष्ट्रात कुठल्याही राजकीय पक्षाने अशी टीम अजूनपर्यंत स्थापन केलेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिली करते. आपत्ती सांगून येत नाही त्यामुळे कधी 24 तास ही टीम अलर्ट राहणार. त्यांना काय काय प्रशिक्षण दिलेलं आहे या सगळ्या आपल्या पथकातल्या लोकांना? सगळ्यात अगोदर माझं नाव आहे मनोज नायडू. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे सगळे कमांडोज आहेत. कमांडोज म्हटलं तर तुम्ही ओळखून जावा की ह्यांनी ऑलरेडी हे सगळं ट्रेनिंग केलेलं आहे, फायर फायटिंग आणि त्यामध्ये रेस्क्यू काय करायचं, कुठल्या गोष्टी स्नेक हँडलिंग आणि त्यामध्ये पूर आल्यानंतर काय करायचं आहे. ह्यांनी हे जे ऑब्स्टिकल्सचं ट्रेनिंग, हे ऍक्च्युली सगळं फर्स्ट एड ट्रेनिंग, हे सगळं त्यांनी केलेलं आहे. पण आमची इच्छा होती हे सगळं आम्ही ट्रेनिंग केलेलं आहे पण ह्याचा यूज कुठं करायचा. मुलं ट्रेन आम्ही दरवर्षी आम्ही काय करतोय पुण्यामध्ये गणेश उत्सवच्या वेळेस आम्ही 300-350-250 लोक जे ट्रेन झालेले आहे मुलं, जे आम्ही सीपी साहेबांना देत आहोत की ते तिथं रेस्क्यूसाठी आम्ही तिथं मुलं काय कुठं ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम येतोय हे येतोय, पण तिथं आम्हाला जास्त वाव मिळाला नाही. वाव मिळाला म्हणजे तिथं प्रॉपर हँडल केलं नाही. मग मी साहेबांना भेटलो, म्हणलं साहेब माझ्याकडे अशी फोर्स आहे की ती पॉलिटिकमध्ये इंटरेस्ट नाही आहे, की ती खरं का देशासाठी आणि आपल्या पुण्याच्या लोकांसाठी, पुणे शहरसाठी करायला इच्छुक आहेत, तर वेल ट्रेन आहे मुलं आहे ते. मग सरांचा मोरल आम्हाला वाढला, सरांनी सांगितलं की गुड, एक्सलंट, आम्हाला अशीच एक फोर्स पाहिजे की लोकांना ती खरी मदत करेल. ह्याच्यामध्ये फायर फायटिंग, डिझास्टर मॅनेजमेंट, ह्या गोष्टीचं ह्या मुलांना बेसिक ट्रेनिंग दिलेलं आहे. अजून ट्रेनिंग घेतात, अजून पुष्कळ मुलं मुली आहेत की त्यांचं ट्रेनिंग चालू आहे. आपण बघतो की तरुणांसोबत तरुणीचा पण सहभाग हे या पथकाचं वैशिष्ट्य आहे. मी जसं म्हटलं की तुम्ही मोठं काम करताय, प्रशिक्षण पण घेतलेलं आहे, तर ही प्रेरणा कुठे मिळाली तुला की असं आपण सहभागी व्हावं या पथकामध्ये? माझं नाव श्रुती योगीनाथ कुलकर्णी. मी स्वतः एक आर्मी ऑफिसर्सची ट्रेनिंगची एक्झाम देत होते. मी अजूनही त्याचं घेत आहे प्रशिक्षण आणि मनोज सरांबरोबर मी ऑलरेडी ॲज अ इन्स्ट्रक्टर, गर्ल्स इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतेच आहे. मी NCC कॅडेट पण होते, त्याच्यामुळे तिथून एक मोटिवेशन म्हणू शकतो आपण. समाजकार्य हा एक उद्देश आणि हे सगळं एकत्र आणून काहीतरी समाजासाठी करावं आणि मुलींचा सहभाग काय त्याच्यात, तर ते मुली कुठेही मागे पडता कामं नाहीत. त्यामुळे मुलींची एक टास्क फोर्स, म्हणजे काही सेल्फ डिफेन्स वर्कशॉप्स आम्ही घेतो,
त्याच्यानंतर फायर फायटिंगचे लेक्चर्स दिले जातात. डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये कधी काय कशी आपत्ती येईल, मुलींवरती कसे प्रसंग येतील, त्यासाठी आम्ही अख्ख्या मुलींच्या टीमला ट्रेन करतो. कधी कधी मुली मुलांना हात द्यायला घाबरतात, मग त्यांना एक मदतीचा मुलीचाच हात असावा, जो त्यांना एक काय म्हणतो आपण, एक सेल्फ असावं की नाही माझं इथे मी सुखरूप असेल, असं त्यांना एक काय म्हणतो मोटिवेशन मिळावं म्हणून आम्ही मुलींनी पण याच्यात सहभागी व्हावं आणि अजून मुलींनी याच्यात सहभाग व्हावा असे मी मुलींनाही आवाहन करते. पुणे शहर वेगानं वाढते, महानगर होण्याकडे वाटचाल सुरू झालेली आहे, त्यामुळं या शहराच्या समस्यासुद्धा अत्यंत अकराळ विकराळ होत आहेत. अशा वेळी पुणे शहरावरती ज्या आपत्ती कोसळतील तेव्हा हे मनसेचं पथक जे आहे ते पुणेकरांच्या खांद्याला खांद्याला उभं असेल. एक चांगला उपक्रम आहे, अनुकरणीय खरं तर, म्हणजे सगळ्याच राजकीय पक्षांनी अशा पद्धतीनं अनुकरण करणं, म्हणजे अनुकरण जर केलं तर ते पुणेकरांच्या फायद्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News18 लोकमत पुणे. पुढची बातमी आहे, मुंबईमध्ये लस साठ्याचा तुटा